फाटली 33 वर्सां जाली मांद्रे हरमलचो सद्गुरू जनार्दन स्वामी महाराज चॅरिटेबल ट्रस्ट पंढरपूरची पायन वारी करता। हे वारयेचो आयज 5वो दीस। मांद्रे, हरमल, पणजी, हंसापूर, इब्रामपूर अशा वाठारांतल्यान गोंयभरच्यान 60 लोक वारयेत वांटेकार जाल्यात। आयकात वारकरी प्रज्ञा पार्सेकाराक। आता आमकां आयज 5वो दीस आमची वारी चलता। आता तुम्ही पंढरपूर पंढरपूर वयता। 2 तारखेक आम्ही पावतली। 11व्या दिसा आम्ही पंढरपुरा पावता आणि 3 तारखेक म्हणजे 12व्या दिसा आमचो व्हडलो पालखीचो उत्सव असता पंढरपूर। आता म्हणजे आता तुम्ही किती गावची आता मांद्रे आणि आम्ही मांद्रे हरमल आता आमकां पयलीं मांद्रे हरमल इतलेच जाताले पण आता आमचे सगळे थ्रू गोवा आम्ही हे करपाचे असे ठरले। सो खूप पणजेसून आणि म्हणजे हसापूरच्या आणि इब्रामपूरच्या असे सगळे लोक आता आमकां जॉईन झालेले असतात आता ह्या पालखी। डायरेक्ट पंढरपूर का आणि खंय तुम्ही ना आम्ही डायरेक्ट पंढरपूर ही वारी। विचारून आता कितले लोक आहात तुम्ही? 60 लोक आहात। आणि जेवणाची बी सोय तुमची? जेवणाची बी सोय आम्ही पावता ते रांदताना जेवता। आम्हीच घेऊन येता आमचे सगळे आणि आम्ही रांदता बिनता आणि आम्हीच जेवता। कितले दीस लागतात मग? आता 11 दिवस आमकां लागतले। 11व्या दिसा आम्ही पंढरपुरा पावतली। अशी कितले वर्सां जाली म्हणटा? आता 33 वर्सां जाली आमच्या एका वारीक। मठासून तुम्ही? मठासून आम्ही आमचो जनार्दन महाराज चॅरिटेबल ट्रस्ट अंडर आम्ही ही वारी करता। तुमची आता पालखी पंढरपूर? पंढरपूर जे भरत गंगाराम पार्सेकर। वारी आता तुमची पंढरपूर मध्ये अशी एकादशी हरमलची पंढरपूर। एकादशी खातीर तुमची ही पालखी तुम्ही आता खिच्या मठासून हरमलच्या मठातून दत्त मंदिरातून आम्ही हाडल्या। जनार्दन स्वामी चॅरिटेबल ट्रस्ट। 23 तारीख आयतारा आयतारा ती 2 तारखेक पावतली। वर्षात एकादशीच्या निमतान तुमची वयता ही पंढरपुरा? प्रत्येक एकादशी ही आम्ही आषाढी, कार्तिक आणि माघ तिन्ही वारी आम्ही बाकीचे 2 गाडीने करतो आणि ही वारी आम्ही पालखीने करतो। पालखी स्पेशल पालखी पायी प्रवास होता।